Hi, hello, good morning student. In today's video lecture we are going to learn a new topic, that is sum and product of slopes. Okay, first of all, in previous video lecture आपण हे लर्न केलं होतं की एव्हरी होमोजिनियस इक्वेशन ऑफ डिग्री 2 इन एक्स अँड वाय रिप्रेझेंट्स अ पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू द ओरिजिन अँड दॅट लाईन्स आर गिवन बाय दिस टू इक्वेशन्स. ओके, म्हणजे एखादं होमोजिनियस इक्वेशन असेल तर ते काय करतं, दोन लाईन्स रिप्रेझेंट करतं आणि त्या दोन्ही लाईन्स ह्या पासिंग थ्रू द ओरिजिन असतील. ओके, आणि आपण थेरममध्ये प्रूव्ह केलं होतं. सेकंड केसमध्ये आपल्याला त्या थेरममध्ये अशा प्रकारे दोन्ही लाईन्स मिळाल्या होत्या. मग आताचा जो टॉपिक आलेला आहे दॅट टॉपिक इज नथिंग बट द सम अँड प्रोडक्ट ऑफ स्लोप्स. ओके, म्हणजे जे त्या लाईनचे जे स्लोप्स असतात त्या दोन्ही स्लोपची आपल्याला सम अँड प्रोडक्ट लर्न करायचं आहे. ओके, तर व्हॉट वी कॅन से नाउ हियर, लेट अस सपोज दॅट दिस इज द फर्स्ट लाईन अँड इट इज द सेकंड लाईन्स विच आर रिप्रेझेंटेड बाय द होमोजिनियस इक्वेशन. दिस इज नथिंग बट द अकॉर्डिंग टू थेरम. ओके, देअरफॉर आता ह्या ज्या दोन लाईन्स आहेत आपल्याकडे, या दोन्ही लाईनचा जो स्लोप्स येतात त्या स्लोप्सला मी आता नावं देतो. ओके, लेट अस सपोज दॅट द स्लोप ऑफ दिस फर्स्ट लाईन इज m1 अँड स्लोप ऑफ दिस सेकंड लाईन इज नथिंग बट द m2. ओके, देअरफॉर व्हॉट वी कॅन से दॅट स्लोप ऑफ दिस लाईन इज व्हॉट विल बी द स्लोप ऑफ दिस लाईन. आपण फॉर्म्युला लर्न केला होता की जर जनरल इक्वेशन असेल ax प्लस by या फॉर्ममध्ये तर त्या लाईनचा स्लोप असतो मायनस ऑफ a अपॉन b, मीन्स मायनस ऑफ कोएफिशियंट ऑफ x अपॉन कोएफिशियंट ऑफ y. मग या ठिकाणी मायनस ऑफ कोएफिशियंट ऑफ x किती आलेला आहे, दॅट इज h प्लस अंडर रूट ऑफ h स्क्वेअर मायनस ए बी, हा कोएफिशियंट ऑफ एक्स आलेला आहे आणि डिवायडेड बाय कोएफिशियंट ऑफ वाय. कोएफिशियंट ऑफ वाय किती आहे, बी. ओके, अँड the slope of this line is now we denote it by small m2 and what will be the slope of this line, again that formula we have to use, that is coefficient of minus of coefficient of x. Coefficient of x is here h minus under root of h square minus ab, again divided by coefficient of y means small b. But always remember that b which is divided to both terms. ओके, म्हणजे तो जो बी दिसतो डिवाइडला त्या बीने जे डिवाइड केलेला आहे तो जो बी असणार आहे तो बी इज अगेन नॉन झिरो, मीन्स त्याची किंमत झिरो असणार नाही. आणि ही केस नंबर 2 सुद्धा होती थेरममध्ये, त्यावरनंच आपण ह्या दोन्ही स्ट्रेट लाईन्स रिप्रेझेंट केल्या होत्या. ओके, तर आता मी हे इक्वेशन सॉल्व करतो. मीन्स व्हॉट एव्हर बी द स्लोप ऑफ फर्स्ट लाईन इट इज m1 इज इक्वल्स टू मायनस साईनने जर मल्टिप्लाय केलं तर इट इज मायनस h मायनस ऑफ under root of h square minus ab, again whole divided by small b, and the slope of second line is nothing but the small m2 is equals to, again we multiply this bracket by minus sign, therefore this becomes minus h, minus into minus it becomes plus under root of h square minus ab, again whole divided by b. म्हणजेच काय, यानंतर नेहमी करता तुम्हाला हे दोन फॉर्म्युले रिमेंबरच करायचे आहेत. ओके, आणि हे दोन फॉर्म्युले कशासाठी, तर लक्ष द्या की ज्या वेळेस एखादं होमोजिनियस इक्वेशन रिप्रेझेंट्स करतं पेअर ऑफ लाईन्स, त्या दोन्ही पेअर ऑफ लाईन्सचा आपण डायरेक्टली स्लोप्स अशा पद्धतीने फाइंड आउट करू शकतो. मीन्स दीज आर द शॉर्टकट फॉर्म्युले टू फाइंड द स्लोप ऑफ द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय दिस वन. ओके, या इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या लाईनचे स्लोप तुम्हाला डायरेक्टली या दोन फॉर्म्युल्यांनी सुद्धा फाइंड आउट करता येतात. आता समोर जे लर्न करणार आहे आपण ते काय करायचं, या दोन्ही लाईनचे आपल्याला स्लोप माहीत झालेले आहे. मग या स्लोपची आधी सम, मीन्स वी हॅव टू मेक इट्स ॲडिशन अँड आफ्टर दॅट we learn its product, means we take its multiplication. Okay, these are nothing but the slope of that lines which are represented by the homogeneous equations. Okay, now first of all we have to consider their sum, means what we can write here, it is m1 plus m2 is equals to, this is first term, that is minus of h minus under root h square minus ab divided by b plus, okay, plus now the second term, now this is minus of h plus under root of h square minus ab, again whole divided by b. Okay, we have to just make their sum. Okay, denominator is same, therefore we make the addition of numerator. Okay, first of all this is small b. Okay, this is minus of h, it is minus of under root of h square minus ab, plus into minus it is minus h. Okay, plus into plus it is just plus under root of h square minus
AB. Okay, and if we make their addition this, then we can obtain here, that is this h square minus AB and under root h square minus AB will get cancelled, means there just remains that it is minus h becomes minus 2 times h divided by B. Okay, means their sum, that is m1 plus m2 is equals to minus twice h upon B. Okay, now we learn the product of these two slopes. Okay, therefore m1 into m2, first of all मी पुटअप करतो m1 ची व्हॅल्यू किती आहे, मायनस एच मायनस अंडर रूट एच स्क्वेअर मायनस अपॉन बी इंटू, अगेन इट इज मल्टिप्लिकेशन मायनस एच प्लस अंडर रूट एच स्क्वेअर मायनस ए. फर्स्ट ऑफ ऑल we have to multiply these two brackets. Okay, in multiplication we know that we multiply the numerator and denominator with denominator, therefore this multiplication will becomes, okay, if we observe these two terms, then it looks like as it is like x minus y into it is x plus y. Okay, and always we know that this is nothing but the factorization formula, therefore we write here it is x square minus y square. Okay, means here if we consider this minus h as a x and this whole square root as y, then it becomes x minus y like term, and this is become x plus y. If we take this minus h as a x, means it is x minus y into the x plus y, and this gives us equals to x square minus y square. Okay, therefore we take here that it is nothing but the minus h whole square minus of under root of it is h square minus ab, it is whole square. Okay, by using this factorization formula we can write here this. Okay, after that small b into small b becomes it is small b square. Okay, after this we take square and square root get cancel, therefore it remains minus h square becomes it is plus h square minus of, again it is h square minus ab, because square and square root get cancelled. After that it is divided by b square. Again we multiply this bracket by this minus 1 or minus sign. Okay, therefore it is h square minus into plus becomes minus. Okay, minus into minus become plus, again divided by it is small b square. Okay, again this h square and h square will get cancelled, it remains only ab upon small b square. Again 1 times b and 1 times b get cancelled, it remains only small a upon b, means the product of slope of two lines is always a upon b. Okay, means here we always remember that the product of slope of the lines passing through the origin is always small a divided by b. म्हणजे या ठिकाणी आपण काय करू शकतो की जे होमोजिनियस इक्वेशन दिलेलं असतं त्या होमोजिनियस इक्वेशन वरून डायरेक्टली आपण त्या दोन लाईनच्या स्लोपचा सम आणि प्रोडक्ट हा डायरेक्टली फाइंड आउट करू शकतो विदाउट फाइंडिंग द इक्वेशन ऑफ दॅट लाईन्स. ओके, त्या दोन्ही लाईनचे इक्वेशन फाइंड आउट करायची गरज नाही आहे, डायरेक्टली आपण त्या दोन्ही लाईनच्या सम, त्या दोन्ही लाईनच्या स्लोपची सम आणि प्रोडक्ट हे दोन्हीच्या दोन्ही आपण डायरेक्टली या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकतो. अँड दीज आर नथिंग बट द मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्युले. फर्स्ट इज m1 plus m2 is equals to minus twice h upon b and m1 m2 is equals to a upon b. These are very important formulae. Now the next topic is nothing but the nature of the lines. Okay, again ज्याप्रमाणे आपण की होमोजिनियस इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या लाईनच्या स्लोपची सम अँड प्रोडक्ट घेतला, सेम त्याच कंडिशनने की दिस होमोजिनियस इक्वेशन ऑलवेज रिप्रेझेंट्स अ पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू ओरिजिन. ओके, पण त्या लाईन्स कशा असतील किंवा त्यांचं नेचर कसं असतील, मीन्स लाईन्स आर रियल ऑर डिस्टिंक्ट ऑर डिफरंट ऑर लाईन्स आर नॉट एक्झिस्ट वगैरे या टाईपचं आपल्याला त्या लाईनचं नेचर ऑब्झर्व करायचं असतं. ओके, मग यासाठी सुद्धा आपण काय करतो की ऑलवेज रिमेंबर दॅट the nature of the lines represented by that homogeneous equation is totally dependent on that discriminant. Okay, आणि या चॅप्टरमध्ये आपण डिस्क्रिमिनंट या टर्म्सला म्हणणार आहे h स्क्वेअर मायनस ए बी इज ऑलवेज कॉल्ड एज द डिस्क्रिमिनंट. मीन्स आधी जर आपण समजा एखादं होमोजिनियस इक्वेशन दिलं असेल तर आपण त्या होमोजिनियस इक्वेशनवरून आधी हा डिस्क्रिमिनंट कॅल्क्युलेट करणार. ओके, दिस इज द प्रोसिजर. ओके,
तर होमोजिनियस इक्वेशन दिलं असेल तर आपण त्यावरून हा डिस्क्रिमिनंट कॅल्क्युलेट करू. तो डिस्क्रिमिनंट कॅल्क्युलेट केल्यानंतर ओके आपल्याला समजतं की लाईन्सचं नेचर कसं असेल किंवा लाईन्स कशा असतील, तुम्हाला त्या दिसताना कशा दिसतील किंवा आपण त्यांचा ग्राफ ड्रॉ करू शकतो किंवा नाही ड्रॉ करू शकत. ओके h² - ab. ओके first of all we have to calculate the h² - ab and then we decide what will be the nature of that lines. Okay, first condition, if this h² - ab is greater than or equals to 0, okay, means it is positive. स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0 म्हणजेच काय पॉझिटिव्ह किंवा इक्वल टू 0. ओके जर असं होत असेल किंवा ही कंडिशन सॅटिस्फाय करत असेल तर ऑलवेज रिमेंबर दॅट लाईन्स आर ऑलवेज रियल. ओके इन सेकंड कंडिशन दॅट लाईन्स आर रियल अँड डिस्टिंक्ट. रियल अँड डिस्टिंक्ट म्हणजेच काय रियल अँड डिफरंट सुद्धा म्हणतात. डिस्टिंक्ट या वर्डच्या ऐवजी आपण डिफरंट हा वर्ड सुद्धा अप्लाय करू शकतो. तर रियल अँड डिस्टिंक्ट और रियल अँड डिफरंट म्हणजेच काय h² - ab स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0. स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0 म्हणजेच काय याचं जे कॅल्क्युलेशन येणार आहे ते एखादी पॉझिटिव्ह संख्या येईल. ओके असं जर होत असेल तर त्यावेळेस तुम्हाला सांगायचं की या होमोजिनियस इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या लाईन्स या रियल अँड डिस्टिंक्ट असतील किंवा तुम्ही ओनली डिस्टिंक्ट म्हटलं तरी सुद्धा चालेल. ओके और वी कॅन से दॅट लाईन्स आर रियल अँड डिफरंट. ओके नोट्स टू नोट्स त्या ठिकाणी वर्ड सुद्धा बदललेले असतात ते सुद्धा लक्षात ठेवायचं. ओके h² - ab स्ट्रिक्टली ग्रेटर दॅन 0 देन द लाईन्स आर always real and distinct. After that if this h² - ab equals to 0 म्हणजेच आपण या h² - ab मीन्स डिस्क्रिमिनंटला कॅल्क्युलेट करणार. ओके फर्स्ट ऑफ ऑल आणि कॅल्क्युलेशन केल्यानंतर जर आन्सर 0 येत असेल ओके तर काय होईल की ज्या लाईन्स रिप्रेझेंट केलेल्या असतात त्या दोन्हीच्या दोन्ही लाईन्स नेहमी करता रिअल अँड कोइन्सिडंट म्हणजेच रिअल अँड इक्वल सुद्धा म्हणतात. कधी कधी आपण त्याला इक्वल सुद्धा म्हणतो कोइन्सिडंट किंवा तुम्ही त्या लाईन्सला इक्वल सुद्धा म्हटलं तरी चालेल. ओके केव्हा तर डिस्क्रिमिनंट इक्वल्स टू 0. आफ्टर दॅट इफ h² - ab इज लेस दॅन 0. लेस दॅन 0 मीन्स इट्स आन्सर इज निगेटिव्ह. मीन्स डिस्क्रिमिनंटची किंमत जर निगेटिव्ह आली तर या होमोजिनियस इक्वेशनने किंवा तर हे होमोजिनियस इक्वेशन डज नॉट रिप्रेझेंट्स एनी पेअर ऑफ लाईन्स. ओके तर तो पेअर ऑफ लाईन्स रिप्रेझेंट करणार नाही आहे. कोणत्या केसमध्ये जर डिस्क्रिमिनंटची किंमत निगेटिव्ह आली तर तो कोणतीच पेअर ऑफ लाईन्स रिप्रेझेंट करणार नाही आहे. मीन्स व्हॉट वी कॅन से दॅट लाईन्स डज नॉट एक्झिस्ट. त्या ज्या लाईन्स होतील त्या लाईन्स एक्झिस्ट होणार नाही आहेत किंवा त्या अस्तित्वात राहणार नाही आहेत. ओके अँड दिस इज कॉल्ड ॲज द नेचर ऑफ द lines represented by that homogeneous equation. Now the next topic is nothing but the auxiliary equation of the homogeneous equation. Okay तर या ठिकाणी एखादं होमोजिनियस इक्वेशन असेल तर त्या होमोजिनियस इक्वेशनवरून आपण डायरेक्टली ऑक्झिलरी इक्वेशन सुद्धा लिहू शकतो. ओके पण या ठिकाणी आपण जो एक फॉर्म्युला होता आपल्याकडे क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये फॉर्मेशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन आपण असं म्हणायचो. ओके तर क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये आपण एखादं क्वाड्रॅटिक इक्वेशन जर फॉर्म करायचं असेल पण त्यासाठी आपल्याला रूट्स दिलेले असायचे. ओके म्हणजे एखाद्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स जर दिलेले असतील तर आपण त्या रूट्सवरून डायरेक्टली क्वाड्रॅटिक इक्वेशन फाइंड आउट करायचो. याप्रमाणे की एखादं क्वाड्रॅटिक इक्वेशन जर एक्समध्ये असेल आणि त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स अल्फा आणि बीटा असतील तर आपण या प्रकारे हा फॉर्म्युला घेतला होता x² - सम ऑफ दॅट रूट्स इंटू एक्स. ओके प्लस product of that roots means it is alpha into beta that is equals to 0 and this is called as the फॉर्मेशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. ओके सिमिलरली या ठिकाणी सुद्धा आपण काय म्हणणार आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशन इन टर्म्स ऑफ स्मॉल m whose roots are m1 and m2. okay by using this formula okay or we can say that the formation of this quadratic equation we can say that its formula is nothing but the m² minus sum of roots into m plus product of roots जे की मी या ठिकाणी लिहिलेलं आहे ऑलरेडी. ओके म्हणजेच एखाद्या ऑक्झिलरी इक्वेशनवरून आता आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन्स म्हणजेच काय ऑक्झिलरी इक्वेशन्स तयार करणार आहे. ओके मग ऑक्झिलरी इक्वेशन जर आपल्याला तयार करायचं असेल या होमोजिनियस इक्वेशनवरून तर आपण त्याला अशा पद्धतीने मांडणी करतो की m² - सम ऑफ रूट्स इंटू m प्लस प्रोडक्ट ऑफ रूट्स इज इक्वल्स टू 0. ओके तर या ठिकाणी सध्या जे इक्वेशन्स दिलेले आहेत त्या इक्वेशनचे रूट्स आपण ऑलरेडी सांगितलं की क्वाड्रॅटिक इक्वेशन हुज रूट्स आर m1 and m2. therefore we write here m² - sum of roots. sum of roots means it is m1 plus m2 into it is small m plus product of roots. product of roots means it gives us m1 into m2 which is equals to 0. ओके आणि आताच आपण सम ऑफ
slope of lines represented by this equation and product of lines represented by these equations already learn केलेला आहे. मीन्स व्हॉट वी कॅन राईट हियर नाव एम स्क्वेअर मायनस ऑफ m1 प्लस m2 ची व्हॅल्यू मी यूज करतो. दॅट व्हॅल्यू इज नथिंग बट मायनस टॉइस एच बाय बी. ओके, इंटू स्मॉल एम प्लस m1 m2 ची सुद्धा व्हॅल्यू यूज करू आपण. इट इज a अपॉन b. ओके, आफ्टर दॅट मायनसने जर मल्टिप्लाय केलं तर इक्वेशन असं दिसेल एम स्क्वेअर मायनस इंटू मायनस इट इज प्लस टॉइस एच बाय बी इंटू स्मॉल एम प्लस इट इज स्मॉल ए बाय बी इज इक्वल्स टू 0. अगेन डिवाइडला सगळ्या ठिकाणी बी दिसतो. देअरफॉर मल्टिप्लाय बाय स्मॉल बीने जर इक्वेशनला मल्टिप्लाय केलं तर कॅल्क्युलेशन्स केल्यानंतर ते असं मिळेल बी एम स्क्वेअर प्लस टॉइस एच एम प्लस इट इज ए equals to 0 and this is called as the auxiliary equation of the given homogeneous equation. ओके, म्हणजे या होमोजिनियस इक्वेशनचं ऑक्झिलरी इक्वेशन जर लिहायचं असेल तर तुम्ही विदाउट एनी कॅल्क्युलेशन्स डायरेक्टली या प्रकारे तुम्ही ऑक्झिलरी इक्वेशन्स लिहू शकता. फक्त यामध्ये तुम्हाला स्मॉल बी एच आणि एच्या किमती या ठिकाणी तुम्हाला पुटअप करायच्या आहेत आणि दॅट स्मॉल एम इज नथिंग बट द स्लोप ऑफ लाईन्स. ओके, दिस इज कॉल्ड ॲज द ऑक्झिलरी इक्वेशन्स. या इक्वेशन्सवरनं आपण या ठिकाणी ऑक्झिलरी इक्वेशन अशा पद्धतीने लिहू शकतो बी एम स्क्वेअर प्लस टॉइस एच एम प्लस ए इज इक्वल्स टू 0. हां, आणि जर तुम्हाला ऑक्झिलरी इक्वेशन्सवरून जर होमोजिनियस इक्वेशन मिळवायचं असेल तर काय करायचं, हा जो स्मॉल एम येतो या स्मॉल एमची व्हॅल्यू तुम्हाला अशी पुटअप करायची दॅट इज स्मॉल एम इज इक्वल्स टू वाय डिवायडेड बाय एक्स. ओके, या पद्धतीने. ओके, आता काही सॉल्व एक्झाम्पल्स लर्न करणार आहे आपण जे की टेक्स्टबुकमध्ये ऑलरेडी तुम्हाला गिवन आहेत किंवा दिलेले आहेत. ओके, तर आपण त्यामध्ये फर्स्ट एक्झाम्पल अशा पद्धतीने येतं, शो दॅट द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय द इक्वेशन दॅट इज गिवन होमोजिनियस इक्वेशन. ओके, एक्स स्क्वेअर मायनस 2xy मायनस 3y स्क्वेअर इज इक्वल्स टू 0. ओके, आर डिस्टिंक्ट. म्हणजेच काय, ते जे होमोजिनियस इक्वेशन्स दिलेले आहेत त्या होमोजिनियस इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या दोन लाईन्स असतील. ओके, त्या दोन्हीच्या दोन्ही लाईन्स आपल्याला मिळायला पाहिजे डिस्टिंक्ट. ओके, डिस्टिंक्ट म्हणजे रिअल अँड डिस्टिंक्ट हे आपल्याला शो करायचं आहे. मग हे शो करण्यासाठी ऑलरेडी आपण कंडिशन सांगितल्या होत्या की होमोजिनियस इक्वेशन्सने रिप्रेझेंट केलेल्या लाईन्सचं नेचर हे टोटली डिपेंड असतं डिस्क्रिमिनंटवर. मीन्स फर्स्ट ऑफ ऑल इन सच अ टाईप ऑफ प्रॉब्लेम्स वी हॅव टू कॅल्क्युलेट इट्स डिस्क्रिमिनंट. ओके, आणि डिस्क्रिमिनंट कॅल्क्युलेट केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की या होमोजिनियस इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या लाईन्स ह्या एकतर रिअल असतील किंवा रिअल अँड डिस्टिंक्ट असतील किंवा रिअल अँड इक्वल असतील किंवा रिअल अँड कोइन्सिडंट असतील ऑर वी कॅन से दॅट लाईन्स डज नॉट एक्झिस्ट. अशा टाईपचं त्यांचं नेचर असतं. तर फर्स्ट ऑफ ऑल जेही होमोजिनियस इक्वेशन दिलं असेल त्यावरून आपण आधी डिस्क्रिमिनंट कॅल्क्युलेट करतो. ओके, फॉर दॅट हे जे दिलेलं गिवन इक्वेशन असतं होमोजिनियस त्याला आधी आपल्याला कम्पेअर करायचं असतं. मीन्स व्हॉट वी कॅन राईट हिअर कम्पेअरिंग दिस इक्वेशन with standard homogeneous equation that is nothing but ax square plus twice hxy plus by square is equals to 0. या स्टँडर्ड इक्वेशन सोबत कंपेअर करायचं. ओके, मीन्स इफ वी कंपेअर दिस बोथ द इक्वेशन्स मीन्स वी कॅन राईट हिअर द व्हॅल्यू ऑफ a is equals to it is +1. value of twice h is nothing but the constant means value of twice h is equals to -2 and if we transfer this 2 on right hand side then we get it as h is equals to -1. okay, here a is equals to +1, h is equals to -1 and at last b is equals to -3. this is the values of a, h and b. म्हणजे आधी आपल्याला a, h, b च्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायच्या and after that we have to consider the discriminant. okay, what is discriminant here? we consider the discriminant is h square minus ab is equals to आपण यांचे कॅल्क्युलेशन्स करणार. आधीच ग्रेटर दॅन 0 किंवा आधीच इक्वल टू 0 लिहायचं नाही आहे. एच स्क्वेअर मायनस ए बीला फर्स्ट ऑफ ऑल वी कॅल्क्युलेट हिअर एच स्क्वेअर मीन्स इट गिव्स अस -1 स्क्वेअर मायनस ऑफ ए इंटू बी. व्हॉट इज ए? ए इज 1. okay, it is +1 into b is -3. okay, therefore we take its product. after that -1 square is again +1. okay, minus into minus become plus. 3 into 1 it is just 3 means it is 1 plus 3. answer is 4. therefore we can say that this h square minus ab is strictly greater than 0. therefore the lines represented by this homogeneous equation is always distinct or we can say that real and distinct. example number next, that is second number.
show that the lines represented by the equation x square minus 6xy plus 9y square is equals to 0 आर कोइन्सिडंट. म्हणजेच काय, आता जे होमोजिनियस इक्वेशन्स दिलेले आहेत त्या होमोजिनियस इक्वेशन्सने रिप्रेझेंट केलेले ज्या लाईन्स असतील त्या लाईन्स कोइन्सिडंट प्रूव्ह करायचे आहेत. ओके, तर फर्स्ट ऑफ ऑल अगेन प्रोसिजर तीच असणार आहे की जे होमोजिनियस इक्वेशन दिलेलं असतं त्याला आपण स्टँडर्ड होमोजिनियस इक्वेशन सोबत कम्पेअर करणार आणि त्यानंतर डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करणार की डिस्क्रिमिनंटच्या व्हॅल्यूवर डिपेंड करतं की व्हेदर द लाईन्स आर कोइन्सिडंट or not. Okay, तर first of all given equation is nothing but the x square minus 6xy plus 9y square is equals to 0. Okay, and we compare this equation with the given standard homogeneous equation, that is x square plus twice hxy plus by square is equals to 0, and therefore we get here the values of constant. First constant is a is equals to 1, twice h is equals to minus 6, means we can write here h is equals to minus 3. Okay, we divide here by 2. After that b is equals to 9. Okay, these are nothing but the values of a, h, b which are required for the discriminant. Okay, after that next step is nothing but the considering, or we consider the discriminant. Okay, considering discriminant, this is h square minus ab. Okay, after that we put the values of all the constant, that is h is here minus 3. Okay, its square minus what is the value of a is 1 into it is b is 9. Okay, minus 3 square is nothing but the plus 9 minus 1 into 9 is just 9, therefore 9 minus 9 is equals to 0, means we can say that h square minus ab is equals to 0. means already आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू 0 असते त्यावेळेस होमोजिनियस इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या लाईन्स ह्या रिअल अँड कोइन्सिडंट असतात किंवा फक्त आपण कोइन्सिडंट असतात असं सुद्धा म्हणू शकतो. ओके, दिस इज नथिंग बट द एक्झाम्पल सेकंड. नाउ द एक्झाम्पल नंबर थर्ड इज नथिंग बट फाइंड द सम अँड प्रोडक्ट ऑफ स्लोप ऑफ द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय. ओके, म्हणजे हे जे होमोजिनियस इक्वेशन आहे या होमोजिनियस इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या ज्या दोन लाईन्स असतात त्या दोन्ही लाईन्सच्या स्लोपचा सम आणि प्रोडक्ट वी हॅव टू कॅल्क्युलेट. ओके, त्या दोन्ही लाईनचं सम अँड प्रोडक्ट आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. ओके, तर समचा फॉर्म्युला आणि प्रोडक्टचा फॉर्म्युला दोन्ही फॉर्म्युल्यांचे प्रूफ आपण याच व्हिडिओ लेक्चरमध्ये कंटिन्यू केलेले आहेत. ओके, तर व्हॉट इज द सम ऑफ स्लोप ऑफ द लाईन्स? we know that m1 plus m2 is equals to minus twice h upon b, and second फॉर्म्युला असा होता m1 m2 is equals to a upon b. ओके, तर आता आपली प्रोसिजर परत एकदा तीच असणार आहे की हे स्टँडर्ड होमोजिनियस इक्वेशन असल्यामुळे तर आपण हे जे दिलेलं होमोजिनियस इक्वेशन आहे याला परत एकदा स्टँडर्ड होमोजिनियस इक्वेशन सोबत कम्पेअर करणार आणि आफ्टर दॅट बाय comparing this equation with the standard equation we find the value of small a, h and b. या तिन्ही कॉन्स्टंटच्या व्हॅल्यूज आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहेत. ओके, देअरफॉर फर्स्ट ऑफ ऑल मी असं लिहितो गिवन इक्वेशन जे आहे ती ऑलरेडी आपण नोट डाऊन करून घेऊ. गिवन इक्वेशन इज एक्स स्क्वेअर प्लस इट इज 4xy मायनस इट इज 7y स्क्वेअर इज इक्वल्स टू 0. ओके, हे झालं आपलं गिवन इक्वेशन. आफ्टर दॅट ह्या पूर्ण इक्वेशन्सला कम्पेअर करायचं आहे किंवा कम्पेअरिंग दिस इक्वेशन्स. ओके, कम्पेअरिंग विथ स्टँडर्ड होमोजिनियस इक्वेशन्स काय असतं ए एक्स स्क्वेअर प्लस टॉईस एच एक्स वाय प्लस बी वाय स्क्वेअर इज इक्वल्स टू 0. दिस इज द स्टँडर्ड होमोजिनियस इक्वेशन, अँड इफ वी कम्पेअर दिस वी गेट द व्हॅल्यूज ऑफ कॉन्स्टंट, दॅट इज स्मॉल ए इज 1, टॉईस एच इज 4, therefore we write here h is equals to 2. Okay, and at last b is equals to minus of 7. Okay, after that आपल्याला काय सांगितलं की we have to find the sum and product of slope of these lines. Okay, therefore we write here जे स्लोप्स सांगितले आपण त्या स्लोप्सला नावं सुद्धा देऊ किंवा डिनोट करू. लेट m1 and m2 be the slopes of the lines. Okay, slope of the lines represented by x square plus 4xy minus 7y square is equals to 0. म्हणजे हे जे होमोजिनियस इक्वेशन्स ज्या दोन लाईन्स रिप्रेझेंट करतात त्या दोन्ही लाईनच्या स्लोपला मी आता नावं दिले m1 and m2, and now we calculate their sum and product. Okay, first of all we know the formula of sum, that is m1 plus m2. What is this standard formula?
it is minus twice h divided by b. Okay, therefore what we can say that m1 plus m2 is equals to minus twice h upon b. So what is the value of this? Twice h is equals to 4, means we directly put here 4. Okay, and divided by what is the value of small b? Small b is nothing but the 7 minus 7, therefore it is minus 7. Okay, negative sign will get cancelled, it is 4 by 7, means we can say that sum of the slope of the lines is 4 by 7. And now we have to calculate its product. Okay, what is the product formula? That is nothing but the small m1 m2 is equals to small a divided by b. ओके, तर m1 m2 इज इक्वल्स टू a बाय b हा आपल्याकडे ऑलरेडी फॉर्म्युला आहेच. मग m1 m2 इज इक्वल्स टू a बाय b हा फॉर्म्युला आपण अप्लाय करणार. तर व्हॉट आर द व्हॅल्यूज ऑफ a अँड b? a इज 1, b इज minus 7, therefore we put here it is 1 divided by minus 7, means instead forward जर लिहिलं तर m1 m2 इज इक्वल्स टू आपण त्याला असं लिहू शकतो it is minus 1 by 7, and these are the required solutions of this example, that is m1 plus m2 is equals to 4 by 7 and m1 m2 is equals to minus 1 by 7. एक्झाम्पल नंबर 4. ओके, एक्झाम्पल नंबर 4 अशा पद्धतीने डिझाईन केलं की जे होमोजिनियस इक्वेशन असतं ते होमोजिनियस इक्वेशन काय करतो माहिती आहे, अकॉर्डिंग टू थेरम एव्हरी होमोजिनियस इक्वेशन रिप्रेझेंट्स अ पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू द ओरिजिन. मग आता हे जे प्रॉब्लेम डिफाईन केलेले आहेत त्यांनी याच टॉपिकवर डिफाईन केले की तुम्हाला एक होमोजिनियस इक्वेशन प्रोव्हाइड केलं आणि त्या होमोजिनियस इक्वेशनवरनं आपल्याला तो जो ते होमोजिनियस इक्वेशन ज्या दोन स्ट्रेट लाईन्स रिप्रेझेंट करतं त्या दोन्ही स्ट्रेट लाईनचे इक्वेशन्स फाइंड आउट करायचे सांगितलेले आहेत. ओके, तर या पद्धतीने आपल्याला त्या होमोजिनियस त्या सेपरेट इक्वेशन्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहेत. मग या ठिकाणी आपल्याला काही प्रॉब्लेम्स स्ट्रेट फॉरवर्ड पाहायला भेटतील, काही प्रॉब्लेम्स आपल्याला थोडेसे वेगळ्या पद्धतीने सुद्धा सॉल्व्ह करायचे असतील. ओके, तर ते अकॉर्डिंग टू कंडिशन्स आपण प्रॉब्लेमची मेथडसुद्धा कधी कधी चेंज करणार आहे. तर लेट अस टेक फर्स्ट एक्झाम्पल, दॅट इज नथिंग बट द एक्स स्क्वेअर मायनस 4y स्क्वेअर इज इक्वल्स टू 0. आता हे होमोजिनियस इक्वेशन आहे, यावरून आपल्याला दोन लाईनचं इक्वेशन फाइंड आउट करायचं. तर फर्स्ट ऑफ ऑल वी टेक इट्स कॅल्क्युलेशन, एक्स स्क्वेअर मायनस 4y स्क्वेअर इज इक्वल्स टू 0. ओके, हे प्रॉब्लेम्स आहे आपल्याकडे. तर हे जे प्रॉब्लेम्स आहेत याने रिप्रेझेंट केलेल्या लाईनचं आपल्याला इक्वेशन पाहिजे. पण या प्रॉब्लेमचा जर विचार केला तर हा डायरेक्टली आपल्याला या फॉर्म्युल्यासारखं सुद्धा कन्वर्ट करता येतं या प्रॉब्लेमला, दॅट इज ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर सारखं. जर समजा मी या ठिकाणी असं स्प्लिट करायचा प्रयत्न केला, जो 4 असतो 4 इज द स्क्वेअर ऑफ 2, देअरफॉर वी राईट हिअर 2, अँड y स्क्वेअर इज द स्क्वेअर ऑफ y, देअरफॉर वी राईट हिअर x square minus 2y, it is whole square, means it is like a square minus b square, means it is nothing but the factorization formula. Okay, what is that factorization formula? All of we know that a minus b into a plus b, therefore we write here it is x minus 2y into x plus 2y, that is equals to 0. And if we take this product is always 0 if first bracket is 0 or second bracket is 0 or both the brackets are 0, means we write here x minus 2y is equals to 0 or x plus 2y is equals to 0. Okay, and किंवा और वापरला तरी सुद्धा चालतो. x minus 2y is equals to 0 and or x plus 2y is equals to 0. आता जर विचार केला तर हे होमोजिनियस इक्वेशन्स होतं. मग याने रिप्रेझेंट केलेल्या लाईन्स या नेहमी करता पासिंग थ्रू ओरिजिन असतात. मग आपण या होमोजिनियस इक्वेशनला सॉल्व्ह करत आलो तर आपल्याला या ज्या होमोजिनियस इक्वेशन्स आहे या होमोजिनियस इक्वेशन्सवरून आपल्याला मिळालेले जे दोन इक्वेशन असतात त्या इक्वेशन्सला आपण नेहमी करता म्हणतो इट इज कॉल्ड ॲज द सेपरेट इक्वेशन्स. म्हणजेच काय, जर होमोजिनियस इक्वेशन्स दिलं असेल तर तुम्हाला सेपरेट इक्वेशन्स फाइंड आउट करायला सांगतात, किंवा एखाद्या लाईनचे सेपरेट इक्वेशन्स दिले असतील तर तुम्हाला त्याचं कंबाईन इक्वेशन्स सॉल्व्ह करायला सांगतात. म्हणजे या ठिकाणी एक्स स्क्वेअर मायनस 4y स्क्वेअर इक्वल्स टू 0 हे कंबाईन इक्वेशन असेल या दोन लाईनचं, तर एक्स स्क्वेअर मायनस 4y स्क्वेअर इक्वल्स टू 0 या लाईनचं हे सेपरेट इक्वेशन्स असतील. ओके, दिस इज नथिंग बट द कन्सेप्च्युअल प्रॉब्लेम्स और इट इज नथिंग बट द कन्सेप्ट बिहाइंड दिस सेपरेट इक्वेशन्स. ओके, आफ्टर दैट वी टेक अनदर एग्जाम्पल, दैट एग्जाम्पल इज नथिंग बट द 3x square minus 7xy plus 4y square. Again it is of different method. It is 3x square minus 7xy plus 4y square is equals to 0. आता ऑलरेडी मी सांगितलं होतं की होमोजिनियस इक्वेशन वरून आपण एक
क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहायचो, त्या क्वाड्रॅटिक इक्वेशनला आपण म्हटलं होतं ऑक्झिलरी इक्वेशन. ओके, याच व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण टॉपिक कंप्लीट केलेला आहे, दॅट इज कॉल्ड ॲज द ऑक्झिलरी इक्वेशन्स. मग आता ऑक्झिलरी इक्वेशन हे सुद्धा क्वाड्रॅटिक असतं, म्हणजेच काय, हे जे होमोजिनियस इक्वेशन असतात यांना सुद्धा आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन सारखंच सॉल्व्ह करत जाणार आणि त्या पद्धतीने जर सॉल्व्ह केलं तर आपल्याला परत अशा दोन लाईनचे सेपरेट इक्वेशन्स भेटतात. ओके, तर या ठिकाणी आपण आता मिडल टर्म्सला नेहमी करतो स्प्लिट करतो. मग मिडल टर्म्स कशी स्प्लिट करायची, जी फर्स्ट अँड लास्ट टर्म असते त्या टर्मचा जो प्रोडक्ट असतो तो प्रोडक्ट यायला पाहिजे आणि अशा दोन संख्या शोधायच्या की जे फर्स्ट अँड लास्ट टर्म असते त्या फर्स्ट अँड लास्ट टर्मचा जो प्रोडक्ट येतो तो प्रोडक्ट त्या दोन संख्येचा यायला पाहिजे आणि त्या दोन संख्येची सम ही मिडल टर्म यायला पाहिजे. म्हणजेच फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू फाइंड द नंबर्स like that 4 into 3 is 12, their multiplication is 12 and sum is -7. असे नंबर्स तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे किंवा शोधायचे आणि ते नंबर्स ॲडजस्ट करायचे तुम्हाला विथ दिस -7. मीन्स ज्या पद्धतीने क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स पाडायचे तुम्ही किंवा फॅक्टर्स फाइंड आउट करायचे सेम टाईपमध्ये तुम्हाला ह्या होमोजिनियस इक्वेशनला सुद्धा कॅल्क्युलेट करता येतं. ओके, तर देअरफॉर व्हॉट वी कॅन से दॅट here numbers are -3 and -4. Therefore we split this middle term as 3x square minus it is 3xy minus it is 4xy plus it is 4y square is equals to 0. ओके, मी मिडल टर्मला स्प्लिट केलेलं आहे. -4 -3 -4 -7 होतात आणि दोघांचा प्रोडक्ट केला तर 12 मिळतो. ओके, आता या ठिकाणी आपण अगेन वी मेक देअर ग्रुप्स. ओके, आधी ग्रुप तयार करू, त्यानंतर कॅल्क्युलेशनचाच भाग येतो, फक्त स्ट्रेट फॉरवर्ड कॅल्क्युलेशन्स करत जाणार. 3x इज कॉमन, देअर वी टेक हिअर 3x ॲज आउटसाइड. आफ्टर दॅट 3xला जर बाहेर घेतलं तर उरतात किती, या ठिकाणी फक्त x उरतो आणि या ठिकाणी जे उरतं ते उरतं फक्त y. ओके, देअरफॉर इट इज x - y. अगेन सेम फॉर्ममध्ये इथे सुद्धा आपल्याला सेम टर्म कॉमन घ्यायची आहे, म्हणजेच काय -4 × y, इथे सुद्धा 4y कॉमन येतो. देअरफॉर -4y मी आउटसाईडला घेतो इंटू या ठिकाणी उरणार जे असणार आहे दॅट इज अगेन x - y इज इक्वल्स टू 0. ओके, अँड अगेन इन दिस टू टर्म्स x - y दिस ब्रॅकेट इज अगेन सेम, देअर वी टेक इट आउटसाइड. देअरफॉर इट इज x - y इंटू फर्स्ट टर्ममध्ये उरलेला असणार आहे इट इज 3x आणि सेकंड टर्ममध्ये उरतो इट इज -4y that is equals to 0. अगेन प्रोडक्ट ऑफ टू ब्रॅकेट्स पास स्ट्रेट फॉरवर्ड. जसे आपण क्वाड्रॅटिकमध्ये ग्रुपिंग करायचो आणि रूट्स वगैरे कॅल्क्युलेट करायचो सेम त्याच टाईपमध्ये आपल्याला या टाईपचे होमोजिनियस इक्वेशन सुद्धा कॅल्क्युलेट करता येतात. ओके, तर आफ्टर दॅट इट्स प्रोडक्ट x - y इंटू 3x - 4y इज इक्वल्स टू 0. ओके, तर काय होईल, इट इज x - y इज इक्वल्स टू 0 और वी कॅन से दॅट इट इज 3x - 4y is equals to 0 and these are nothing but the separate equation of the given homogeneous equation, that is 3x square minus 7xy plus 4y square is equals to 0. Therefore its separate equations are x minus y is equals to 0 or 3x minus 4y is equals to 0. ओके, मागच्या एक्झाम्पल सारखा जर विचार केला समजा तर 1 × -1 हा -1 प्रोडक्ट असायला पाहिजे अँड सम 2 असायला पाहिजे, असे नंबर्स आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत. ओके, बट आय थिंक इट इज नॉट पॉसिबल, हे शक्यच नाही आहे. मग अशा टाईपच्या एक्झाम्पल्समध्ये काय करायचं पहा, तर असे एक्झाम्पल जे असतात तर ऑलरेडी वी नो दॅट की दिस इज द होमोजिनियस इक्वेशन. हे जर होमोजिनियस इक्वेशन आहे तर एवढं तर कन्फर्म आहे की हे होमोजिनियस इक्वेशन काय करतं की रिप्रेझेंट्स अ पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू ओरिजिन. मग याने रिप्रेझेंट केलेल्या ज्या दोन स्लाइस असतात त्या नेहमी करता ओरिजिनमधून पास होतात. मग अशा वेळेस काय करतो आपण, ओरिजिनमधून जाणाऱ्या लाईनचे इक्वेशन असे असतात y इज इक्वल्स टू mx या टाईपमध्ये, म्हणजे y इज इक्वल्स टू m1 × x अँड सेकंड लाईनचा जर विचार केला तर y इज इक्वल्स टू m2x. ओके, मग आता आपलं मेन टार्गेट असतं की एकतर त्या प्रोसिजरनुसार मागचं फर्स्ट अँड सेकंड एक्झाम्पलनुसार आपण कॅल्क्युलेशन्स करून सुद्धा सॉल्व्ह करू शकतो, पण त्या दोन्ही टाईपमध्ये जर काही एक्झाम्पल्स ॲडजस्ट होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, याला थर्ड मेथडने सॉल्व्ह करायचं. मग थर्ड मेथड आपण कशी कॅरी ऑन करतो ते लक्ष द्या की होमोजिनियस इक्वेशन तर माहिती आहे की रिप्रेझेंट करतं पेअर ऑफ लाईन्स पासिंग थ्रू ओरिजिन आणि त्या लाईनचे इक्वेशन असे असतात ओरिजिनमधून जाणाऱ्या y इज इक्वल्स टू m1x अँड y इज इक्वल्स टू m2x. म्हणजे या ठिकाणी जर विचार केला तर आपला फर्स्ट टार्गेट इज टू कॅल्क्युलेट द स्लोप ऑफ दॅट लाईन्स. ओके, मग आपण काय करू शकतो की यावरून काय करायचं, या दोन लाईनचे स्लोप कॅल्क्युलेट करायचं. स्लोप जरी मिळाले तरी सुद्धा आपण काय करतो, त्या लाईनचे इक्वेशन सुद्धा डायरेक्टली लिहू शकतो. मग अशा वेळेस काय करायचं पहा, जे होमोजिनियस इक्वेशन असतं
त्या टाईपच्या इक्वेशन्सला आधी कन्वर्ट करायचं ऑक्झिलरी इक्वेशन्समध्ये. ओके, मीन्स फर्स्ट ऑफ ऑल वी कॅन से दॅट दिस इज द होमोजिनियस इक्वेशन. मी या होमोजिनियस इक्वेशनला कन्वर्ट करेल आधी या ऑक्झिलरी इक्वेशनमध्ये या फॉर्ममध्ये, दॅट इज bm² प्लस टॉईस HM प्लस a इज इक्वल्स टू 0. त्यासाठी काय करायचं, ए एच आणि बीच्या किमती तुम्हाला कॅल्क्युलेट करायच्या. मग हे कन्वर्ट होईल एखाद्या क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये आणि ते क्वाड्रॅटिक इक्वेशन्स तुम्हाला फक्त यम या व्हेरिएबलमध्ये मिळेल. ओके, म्हणजेच या ठिकाणी काय होईल, हे जे ऑक्झिलरी इक्वेशन आपण मिळवलं असेल होमोजिनियस वरून ते ऑक्झिलरी इक्वेशन मिळेल यम या व्हेरिएबलमध्ये म्हणजे स्लोप्समध्ये. ओके, आणि या क्वाड्रॅटिक इक्वेशनला जर आपण सॉल्व्ह केलं तर यमच्या तुम्हाला 2 किमती मिळतील. ओके, आणि त्या ज्या 2 किमती मिळतील त्या किमतींना आपण म्हणणार m1 अँड m2. ओके, म्हणजेच काय, या ऑक्झिलरी इक्वेशन्सवरून आपल्याला एमच्या 2 व्हॅल्यूज म्हणजे आपल्याला 2 रूट्स मिळतील आणि ते रूट्स म्हणजेच काय m1 अँड m2. मग आता हे m1 अँड m2 जे मिळाले असतात हे दोन्हीच्या दोन्ही m1 m2 हे नेहमी करता स्लोप असतील या इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या लाईन्सचे. ओके, मग या इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या लाईनचे स्लोप जर m1 m2 असतील तर आपल्याला माहीत झालं की याने रिप्रेझेंट केलेल्या लाईनचे स्लोप जर माहीत झाले तर त्या दोन्हीच्या दोन्ही लाईन्स पासिंग थ्रू ओरिजिन असतात. म्हणजेच बाय युजिंग दिस फॉर्म्युले y इज इक्वल्स टू m1x अँड y इज इक्वल्स टू m2x यावरून आपण या होमोजिनियसने रिप्रेझेंट केलेल्या दोन्ही लाईनचे इक्वेशन्स कन्स्ट्रक्ट करू शकतो. ओके, अँड दिस इज नथिंग बट द प्रोसिजर बिहाइंड दिस टाइप ऑफ प्रॉब्लेम्स. ओके, फर्स्ट ऑफ ऑल वी कंपेअर दिस इक्वेशन विथ standard homogeneous equation, means comparing with ax² plus twice hxy plus by² is equals to 0. या स्टँडर्ड होमोजिनियस सोबत जर कंपेअर केलं तर a is equals to 1, twice h is equals to 2, means h is equals to 1. okay, therefore it is 1 and b is nothing but the -1. ओके, आता एच बीच्या किमती मिळाल्या आणि आपल्याला ऑक्झिलरी इक्वेशन्स तर माहीत असतं की व्हॉट इज द ऑक्झिलरी इक्वेशन. मी स्टँडर्ड फॉर्ममध्ये लिहितो, ऑक्झिलरी इक्वेशन इज लाईक दिस. ओके, मी शॉर्टमध्ये लिहितो थोडंसं. ऑक्झिलरी इक्वेशन इज bm² प्लस टॉईस HM प्लस a इज इक्वल्स टू 0. जर व्हॅल्यूज रिप्लेस केल्या मी या ठिकाणी AH बीच्या तर या होमोजिनियस इक्वेशनचं ऑक्झिलरी इक्वेशन्स आपल्याला मिळणार आहे. मीन्स व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ b इज नथिंग बट द -1, देअरफॉर इट बिकम्स -m². एचची किंमत ऑलरेडी आहे आपल्याकडे 1 किंवा टॉईस h इज इक्वल्स टू 2 असंही म्हटलं तरी चालतं. टॉईस h इज इक्वल्स टू 2 मीन्स h इज इक्वल्स टू 1. तर मी या ठिकाणी असं लिहू शकतो -m² मायनस एचची किंमत जर 1 रिप्लेस केली आपण तर हे मिळालं असतं 2 टाइम्स m प्लस एचची किंमत सुद्धा 1 आहे, मीन्स इट इज इक्वल्स टू 0. means -m² plus twice m plus 1 is equals to 0, and if we solve this it is m² minus twice m minus 1 is equals to 0 असं सुद्धा आपल्याला कन्स्ट्रक्ट करता येतं. ओके, दिस इज नथिंग बट द ऑक्झिलरी इक्वेशन्स विच इज कन्वर्टेड इन टर्म्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशनसारखं आता दिसतं. मग आता याचे तर रूट्स ऑलरेडी माहिती आहे की याचे रूट्स आपल्याला डायरेक्टली मिळवणे शक्य नाही. मग अशा वेळेस आपण तो जो फॉर्म्युला होता डिस्क्रिमिनंटवाला किंवा आपण त्याला म्हणतो फॉर्म्युला मेथडनुसार, दिस इज द क्वाड्रॅटिक इक्वेशन्स, दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन्स कॅन बी सॉल्व बाय युझिंग द फॉर्म्युला मेथड. ओके, फॉर्म्युला मेथड ऑलरेडी सर्वांना माहिती आहे की हे जे असतं आपण याला कम्पेअर करतो. फॉर्म्युला मेथडमध्ये तुम्ही 10th स्टँडर्डमध्ये फॉर्म्युला लर्न केला होता की क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स कसे कॅल्क्युलेट करतात. तर क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याकडे तीच प्रोसिजर होती. क्वाड्रॅटिक इक्वेशनचा स्टँडर्ड फॉर्म असायचा, त्या स्टँडर्ड फॉर्मसोबत आपण कम्पेअर करायचो आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन्समध्ये सॉल्व्ह करायचो. म्हणजे एक प्रकारे जर समजा आपण याला सॉल्व्ह केलं तर m इज इक्वल्स टू मायनस ऑफ b. ओके, हा फॉर्म्युला असतो, लक्ष द्या. -b प्लस मायनस √ऑफ b² मायनस 4ac अपॉन टॉईस. दिस इज द फॉर्म्युला मेथड. पण या ठिकाणी ABC हे वेगळे असतील. ओके, देअरफॉर आपण काय करू, या ठिकाणी ABC साठी फॉर्म्युला मी चेंज करतो. इट इज -b² प्लस मायनस √ऑफ b² मायनस 4ac अपॉन टॉईस ऑफ a. ओके, मीन्स अकॉर्डिंग टू दिस फॉर्म्युला मेथड वी कॅन फाइंड द रूट्स ऑफ दिस इक्वेशन. ओके, देअरफॉर वी कंपेअर दिस इक्वेशन्स विथ दॅट quadratic equation, that is am², okay, plus it is b into m plus capital C is equals to 0. Okay, therefore value of capital A is 1, that capital B is nothing but the -2, and that capital C has the value -1. ओके, आता क्वाड्रॅटिक इक्वेशन्समध्ये जो फॉर्म्युला आपण अप्लाय करायचो फॉर्म्युला मेथडनुसार, त्यानुसार आपल्याला रूट्स भेटतील. दॅट इज लाईक दिस.
small m is equals to minus of capital B, okay, plus minus under root of b square minus 4ac whole divided by twice a. okay, आणि आता व्हॅल्यूज रिप्लेस करा. b is nothing but the -2, it is minus of -2 plus minus under root of it is -2 square minus, sorry, this is 4 capital A into C. okay, -2 whole square minus of 4 times a is 1 into capital C is minus of 1. okay, या पद्धतीने, and it is 4 times 2 times of a is nothing but the 1, therefore it is 2 into 1. after that minus into minus become plus, 2 plus minus under root of this is nothing but the 4, minus into minus plus, it is just 4 again divided by 2. okay, this become 2 plus minus 4 plus 4 8, or we can say that it is 2 times of 4 divided by 2. okay, and if we take the square root of this, then it becomes 2 plus minus 2 times of under root 2 divided by 2. okay, आणि या 2 ने जर आपण डिवाइड केलं दोघांनाही, then it becomes 1 plus minus root 2, and that is nothing but the small m. ओके, मीन्स m इज इक्वल्स टू 1 प्लस मायनस रूट 2, असे दोन रूट्स मिळाले. मीन्स m इज इक्वल्स टू 1 प्लस रूट 2 अँड m इज इक्वल्स टू 1 मायनस रूट 2. दीज आर द रूट्स ऑफ द ऑक्झिलरी इक्वेशन्स, और वी कॅन से दॅट दीज आर द स्लोप ऑफ द लाईन्स रिप्रेझेंटेड बाय दिस इक्वेशन्स. मग आता या इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या लाईनचे स्लोप जर मिळाले तर आपण त्या लाईनचे इक्वेशन लिहू शकतो, कारण होमोजिनियस इक्वेशनने रिप्रेझेंट केलेल्या लाईन्स या नेहमी करता पासिंग थ्रू द ओरिजिनच असतात, म्हणून आपण अशा पद्धतीने त्यांचे इक्वेशनसुद्धा आता लिहिणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याकडे दोन रूट्स मिळाले, म्हणजे m1 सुद्धा मिळाला आणि m2 सुद्धा मिळालं. देअरफॉर द सेपरेट इक्वेशन ऑफ लाईन्स आर, फर्स्ट लाईन इज y इज इक्वल्स टू, ओके, मी पहिला स्लोप घेतो 1 प्लस रूट 2, देअरफॉर y इज इक्वल्स टू इट इज 1 प्लस रूट 2 इंटू एक्स विच इज इक्वल्स टू, सॉरी, इट इज 1 प्लस रूट 2 इंटू एक्स, म्हणजेच y इज इक्वल्स टू एम एक्स या टाईपमध्ये. ओके, आता काय करतो मी, हा प्लस वाय ट्रान्सफर करतो. मीन्स हा 1 प्लस रूट 2 राईट हँड साईडला असंच ठेवू, आणि प्लस वाय जर ट्रान्सफर केले तर इट बिकम्स मायनस वाय इज इक्वल्स टू 0, अँड दिस इज द रिक्वायर्ड first separate equation of lines. And similarly we can write here now m is equals to 1 minus root 2. okay, means the second equation of lines is nothing but the y is equals to m is now 1 minus root 2 into x. again we transfer this y on RHS and it becomes 1 minus root 2 into x minus y is equals to 0, and this is our second required separate equations. okay, these are nothing but the example number 3rd. now the last example is 5x square minus 3y square. straight forward example आहे. फर्स्ट एक्झाम्पल सारखंच सॉल्व करू शकतो आपण त्याला. पहा, फर्स्ट ऑफ ऑल वी कन्वर्ट दिस 5 ॲज रूट 5 इंटू एक्स इट इज होल स्क्वेअर. मी असं सुद्धा लिहू शकतो या फर्स्ट टर्मला. सेकंड टर्मसुद्धा सिमिलरली मी अशी लिहू शकतो, इट इज रूट 3 इंटू वाय its whole square is equals to 0. again it is like a factorization formula, a square minus of b square. a square minus of b square, already we know that it is root of 5 into x minus root of 3 into y. okay, again into, okay, means a minus b into, it is a plus b, means it is root 5 into x plus root 3 into y which is equals to 0. okay, and it is the product of two terms which is equals to 0. therefore we write here that is root 5x minus root 3y is equals to 0, or the second separate equation is root 5x plus of root 3y is equals to 0. okay, it is the second separate equation, and this is nothing but the first separate equation of lines represented by this homogeneous equations. okay.